रोहन रोकडेची कोरिओग्राफी आणि 9 डान्सर्सनी त्याला दिलेली अप्रतिम साथ याचा करिश्मा म्हणजे आयना का बायना। समित कक्कडचं पहिलं वहिलं डिरेक्शन पडद्यावर खूपच छान दिसतंय। बाल सुधार गृहात अडकलेली ही 9 मुले कायद्याने गुन्हेगार पण परिस्थितीने लाचार कसे बसे शेवटी ते पळण्याचा एक यशस्वी प्रयत्न करतात आणि रियालिटी शोच्या रंगमंचापर्यंत पोहोचतात आणि तिथे त्यांच्या डान्सची जादू प्रेक्षकांनाच नव्हे तर सुधारगृहाचे मालक हर्षवर्धन साठे यांनाही थक्क करते। हर्षवर्धन साठेंची मुलगी शिवानी आणि सुधारगृहाचा नवीन डान्स टीचर सागर या 9 मुलांना डान्स शिकवतात आणि रियालिटी शो साठी तयार करतात। पुढे हा सामना डान्स फ्लोर बरोबरच मुंबईचे रस्ते गाजवत रंगत जातो आणि चित्रपटात खरी मजा सुरू होते। एकाच वेळी 2 दृश्य दाखवण्यासाठी पॅरेलल एडिटिंग प्रकाराचा खूप चांगला वापर केलाय। अजित समीरचं वेस्टर्न धाटणीचं म्युझिक मस्तच जमून आलंय। त्यात जितेंद्र जोशी आणि अल डिसूझा यांनी इंग्लिश आणि हिंदीच्या रॅपिंग प्रकारासाठी जी शब्दांची जोडणी केली आहे ती करणं सुखद आहे। अमृता आणि राकेश यांचा गरजेपुरताच वापर करून चित्रपटाची स्टोरी लाईन केवळ ती 9 मुले आणि सुधारगृहाचे मालक साठे यांच्या भोवतीच फिरत राहते आणि तरीही त्याचा कंटाळा येत नाही। 9 मुलांच्या भूतकाळात शिरण्यासाठी वारंवार फ्लॅशबॅकचा वापर केलाय, त्यामुळे कहाणी वेगाने पुढे सरकते। एडिटिंग, सिनेमॅटोग्राफी, पार्श्वसंगीत, डबिंग यांसारख्या तांत्रिक बाबतीत सिनेमा एक नयनसुख अनुभव देतो। चित्रपटात सचिन खेडेकर यांचा परफॉर्मन्सही फारच छान आहे। 9 डान्सर्सचा अभिनय त्यांच्या नाचा इतकाच एक्सप्रेसिव्ह आहे। चित्रपटात तसं काही खटकेल असं काहीच नाहीये। सुरुवातीपासून शेवटपर्यंत चित्रपट मनोरंजक आणि एनर्जीने भरलेला वाटतो, त्यामुळे कदाचित सिनेमातील त्रुटी सहजपणे नजरअंदाज होतात। फक्त एकच गोष्ट खटकते, ती म्हणजे गाणी जास्त हिंदी शब्दांचा वापर करून लिहिली आहेत। हिपहॉपला मराठी पण द्यायला गाणी आणि रॅपिंग जर मराठीत लिहिलं गेलं असतं तर मजा औरच होती। शिवाय रियालिटी शोच्या रंगमंचा भोवतीचा प्रेक्षक वर्ग आणखी गर्दी करणारा हवा होता। रंगमंचाची फक्त एकच बाजू प्रेक्षकांनी भरली आहे। रंगमंचाच्या सभोवर प्रेक्षक वर्ग असता तर रियालिटी शोचा फील आणखी जमला असता। मराठीत सुपरस्टार नसलेले हे कलाकार मराठी पडद्यावर एक नवीन जादू तयार करतात आणि मंत्रमुग्ध होऊन आपण ती पाहत राहतो। जर तुम्हाला असा अनुभव घ्यायला आवडत असेल तर आयना का बायनाचा आनंद लुटायला नक्कीच जा। सिनेमागृहाच्या मोठ्या पडद्यावर हा सिनेमा पाहण्याची मजा वेगळीच असेल हे नक्की। राष्ट्रीय मराठीतर्फे आयना का बायना या चित्रपटाला आम्ही देतोय 4 स्टार्स।